नमस्कार, मी प्रज्ञा तेली। आज मी तुम्हाला गोडी दाखवणार आहे, ती सुद्धा बिना खोबऱ्याची। इथे मी डाळ घेतली आहे धुवून, त्याच्यामध्ये मी टोमॅटो घालते, मिरच्या 4 ते 5 मिरच्या आणि हिंग, थोडीशी हळद, आणि छोटासा अर्धा चमचा म्हणजे थोडे 2-3 चमचे तेलाचे टाकायचे, जास्त नाही टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि ही कोरमडी शिजत ठेवणार आहे। आणि 3 शिट्या करून घ्यायला, नंतर मी तुम्हाला दाखवते। शिजून झालेली आहे, कुकरमध्ये काढून घेतली। आता मी हिला फोडणी देणार। फोडणीसाठी मी भांडं तापत ठेवलंय, मी भांड्यामध्ये तेल ओतते, गॅस बारीकच ठेवायचा। त्यात राई जिरं मी ढवळून घ्यायची, राई जिरं घालून घ्यायचं, कढीपत्ता, हलवायचं असं भांडं, कढीपत्ता, नंतर हिंग ते आपण याच्यात पण टाकला ना, मग थोडासा टाकायचा आणि हळद आणि पटकन फोडणीला घालायचं, असंच पकडायचं भांडं, वाफ बाहेर जायला द्यायची नाही। आता मी ढवळून घेते, मीठ टाकते, थोडं चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर बारीक गॅसवर कट काढून घ्यायचं आणि बारीक गॅसवर चांगला कट काढून घ्यायचं। कड आला तुम्हाला मी दाखवते। हा बघा, कड आलेला आहे। तुम्ही अशी करून बघा, काही खोबरं घालू नका, नुसती फोडणी द्या त्याला, छान होते डाळ। मी तुम्हाला वाटपाची पण डाळ दाखवेन आणि खोबरं किसून घालता का ती पण डाळ दाखवेन। सेम अशी करून बघा। डाळ शिजताना ना हिंग, तेल आणि हळद थोडं टाकायची, का डाळ ना चांगली शिजते आणि त्या डाळीची चव मस्त होते, डाळीला चव चांगली येते। असं करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की डाळ कशी होते। मग डाळीमध्ये टोमॅटो मात्र ना कमी टाकायचा, जास्त गोड्या डाळीमध्ये ना टोमॅटो जास्त ना टाकायचा, डाळीची चव जर बदलते, मग डाळ ती आंबट होते थोडी। टाकायचा टोमॅटो पण कमी टाकायचा। माझी डाळ झालेली आहे। आता दाखवते मी तुम्हाला। मी ही केलेली बिन वाटपाची डाळ तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा। माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि अशी सेम डाळ करून बघा आणि मला कमेंट करून सांगा ही डाळ कशी लागते, ती नक्की छान लागते। आणि तुम्ही कसं खूप कमी वेळात कमी साहित्यात ही डाळ होते। नक्की तुम्ही करून बघा।
चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. अशा नवीन नवीन रेसिपी तुम्हाला मी दाखवत राहीन. चला बाय.